नमस्कार. पाठीमागच्या लेक्चरला आपण प्रॉक्सिमेट अनालिसिस बघितलं होतं. त्याच्यामध्ये पर्सेंटेज ऑफ मॉइश्चर, पर्सेंटेज ऑफ ॲश, त्यानंतर पर्सेंटेज ऑफ कार्बन पाहिलं होतं, फिक्स्ड कार्बन, पर्सेंटेज ऑफ व्होलेटाइल मॅटर पाहिलं होतं. आणि ह्या लेक्चरमध्ये आपण अल्टिमेट अनालिसिस बघणार आहे. आणि अल्टिमेट अनालिसिस मध्ये आपल्याला मेनली प्रामुख्यानं जे बघणार आहे ते म्हणजे कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन, सल्फर आणि ऑक्सिजन. म्हणजे जो तुमचं कोल सॅम्पल असेल, फ्युएल सॅम्पल असेल, त्याच्यामध्ये हे घटक तुम्हाला फाइंड आउट करायचे याच्यात. आता हे करत असताना आपण पहिलं जे बघणार आहे ते कार्बन आणि हायड्रोजनचं जे पर्सेंटेज आहे, कार्बन आणि हायड्रोजन कसा डिटरमाइन करायचा. अतिशय सोपे टेक्निक आहे आणि हे डिटर्मिनेशन करण्यासाठी आपल्याकडे या ठिकाणी एक मेथड आहे. त्याला ट्यूब मेथड सुद्धा म्हटलं जातं. याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, तर तुमचं जे कोल सॅम्पल आहे, या ठिकाणी दाखवतोय बघा मी, या कोल सॅम्पल घ्यायचंय, नियर अबाउट 0.2 ग्रॅम कोल सॅम्पल घ्यायचं आणि ते ड्राय ऑक्सिजन मध्ये हीट करायचं. ते ड्राय ऑक्सिजन मध्ये हीट करायचं. तुम्हाला एका बाजूला ऍब्सॉर्ब H2O मिळेल, एका बाजूला ऍब्सॉर्ब CO2 मिळेल. So the percentage of carbon and hydrogen in coal can be determined by heating in the sample in heating the furnace or electrically heated furnace. About 0.2 gram of accurately weighed coal sample is burned in current dry oxygen in a combustion tube. ही जी combustion tube आहे, त्या combustion tube मध्ये काय करायचं आहे तुम्हाला, इथं हीट करायचं आहे कोल सॅम्पल इन द प्रेझेन्स ऑफ ड्राय ऑक्सिजन. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊया. As a result, carbon and hydrogen of the coal are oxidized into CO2 and H2O respectively. आणि मग इथं तुम्ही जर बघितलं तर ते ऑक्सिडाइज होतात. कार्बन आणि हायड्रोजन ह्याच्यामधले जे असतात ते ऑक्सिडाइज होतात. एक कार्बन ऑक्सिडाइज होतो CO2 मध्ये आणि हायड्रोजन ऑक्सिडाइज होतो H2O मध्ये. म्हणून इथं कार्बन प्लस ऑक्सिजन इट गिव्स CO2, हायड्रोजन प्लस ऑक्सिजन इट गिव्स H2O. आता इथं जर बघितलं तर कार्बनचं वजन आहे 12 ऍटॉमिक वजन आणि ऑक्सिजनचं इथे एकाचं 16 आणि दोन ऑक्सिजनचं 16 32, 32 आणि 12 44. अशा पद्धतीने हायड्रोजनचं होतं 18. हायड्रोजन प्लस ऑक्सिजन 18 होतं. सो दिस इज द अल्टिमेट अनालिसिस ऑफ कार्बन अँड हायड्रोजन. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर the gaseous product of combustion obtained in a combustion tube are absorbed in anhydrous CaCl2 and KOH. म्हणजे ते जे गॅसियस प्रोडक्ट आहे ते कशात ऍब्झॉर्ब केले जातात, तर अनहायड्रस काय वापरलं इथं, अनहायड्रस CaCl2 आणि KOH. CO2 इज अब्झॉर्ब इन KOH ट्यूब आणि H2 इज अब्झॉर्ब इन CaCl2 ट्यूब. जर इथं बघितलं तर इथं CaCl2 आहे आणि इथं जर बघितलं तर KOH आहे, लक्षात ठेवायचं. सो 2 KOH प्लस CO2, CO2 हा KOH मध्ये ऍब्झॉर्ब होतो. 2 KOH प्लस CO2, K2CO3 प्लस वॉटर, CaCl2 प्लस वॉटर, वॉटर कशात ऍब्झॉर्ब झाला, CaCl2 मध्ये. It gives CaCl2 7H2. So the increase in weight of these tube is then determined which gives amount of water and carbon dioxide form. म्हणजे याच्यातून तुम्हाला एक ध्यानात येईल की किती वॉटर आणि किती कार्बन डायऑक्साइड तयार झाले. So by knowing the weight of the water and carbon dioxide form, the percentage of carbon and hydrogen can be calculated as the following formula. Amount of carbon is equal to कार्बनचं वजन छेद टोटल CO2 चं वजन 44, कार्बनचं वजन आहे 12 छेद 44 इंटू इन्क्रीज इन द वेट ऑफ KOH ट्यूब. त्या KOH ट्यूबचं वजन किती वाढलेलं आहे ते तुम्हाला ग्रॅम मध्ये लिहिणं गरजेचं आहे. याच्यावरून तुम्ही अमाऊंट ऑफ कार्बन काढू शकता. पर्सेंटेज ऑफ कार्बन इन कोल सॅम्पल 12 divided by 44 into increase in weight of KOH tube divided by weight of the coal sample into 100. इथं बघा अमाऊंट ऑफ हायड्रोजन कसा काढायचा, 2/18 into increasing weight of CaCl2 tube. Percentage of hydrogen in coal 2/18 into increase in weight of CaCl2 divided by weight of the coal sample into 100. म्हणजे हा फॉर्म्युला आणि हा फॉर्म्युला जवळपास बघितलं तर थोडासा सेम आहे, फक्त इथं जे वेट आहे ते हायड्रोजनचं बदललेलं आहे, वॉटरचं बदललेलं आहे, लक्षात ठेवायचं. तर अतिशय सोपी ही टेक्निक आहे. याच्यामध्ये तुम्हाला कार्बन आणि हायड्रोजन हे दोन्हीचं पर्सेंटेज मिळून जातं. नेक्स्ट जी टेक्निक बघणार आहे ते पर्सेंटेज ऑफ नायट्रोजन. नायट्रोजन कसा फाइंड आउट करायचा.
The percentage of nitrogen in a coal sample can be determined by using केझाल्स मेथड. आता ही जी मेथड आहे, आता हे तर तुम्हाला कदाचित परीक्षेला येऊ शकतं. व्हॉट इज केझाल्स मेथड आणि काय आहे नेमकी मेथड ते आपण बघणारच आहोत पुढे. पण हे जे मेथड स्पेसिफिक नाव आहे की नायट्रोजन पर्सेंटेज अल्टिमेट अनालिसिस कोणत्या मेथडनं काढलं जातं, तर तुम्हाला त्याचं नाव माहित पाहिजे. केझाल्स मेथड. अबाउट 1 ग्रॅम काय घ्यायचंय, अबाउट 1 ग्रॅम ऑफ अक्युरेटली वेग्ड पावडर्ड कोल इज हिटेड विथ कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. तुम्हाला इथं कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 घ्यायचं, नॉट डायल्यूट, कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. आता हे जे H2SO4 आहे हे रिएक्शन मध्ये भाग घेताना कॅटलिस्ट म्हणून भाग घेतं. आता कॅटलिस्टचा पार्ट काय असतं तुम्हाला माहित आहे. कॅटलिस्ट हे रिएक्शन मध्ये भाग घेत नाही, तो रिएक्शनचा वेग वाढवतो किंवा कमी करतो. कॅटलिस्ट इज अ सबस्टन्स which alters the rate of chemical reaction without taking part in the chemical reaction. So it acts as a catalyst in presence of K2SO4 as a catalyst and Cr2O3 in Kesalt flask till the solution become clear. जोपर्यंत सोल्युशन क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही काय करायचं ते त्याला शेकिंग करत राहायचं. So the nitrogen present in a coal is converted into ammonium sulfate. म्हणजे कोल सॅम्पल मधला जो नायट्रोजन असतो त्याचं कन्व्हर्जन अमोनियम सल्फेट मध्ये होत आहे. When the solution becomes clear, it is treated with excess of 50% KOH and the liberated ammonia is distilled over and absorbed in the known volume of standard 0.1 normal H2SO4 solution. बघा पुन्हा तिथे तुम्ही काय करायचं आहे, 0.1 normal H2SO4 solution घ्यायचं आहे. The unreacted acid is then determined by back titration with standard NaOH solution from the volume of acid used by liberated ammonia. The percentage of nitrogen in coal sample is calculated as follow. Ammonium sulfate जे की तुमचं तयार झालेलं अमोनियम सल्फेट आहे त्याची रिएक्शन तुम्ही NaOH बरोबर करता, बरोबर आहे. म्हणजे बॅक टायट्रेशन करता तुम्ही त्याचं Na2SO4 तयार होतं प्लस twice of NH4OH. So 1 liter of 0.1 normal H2SO4 consumed is equal to 0.1 gram molecule of ammonia is equal to 1.4 gram of nitrogen. So percentage of nitrogen in a coal is equal to volume of acid used. किती व्हॉल्यूम तुम्ही यूज केला ऍसिडचा इंटू नॉर्मॅलिटी, त्याची नॉर्मॅलिटी किती होती इंटू 1.4. आता 1.4 काय तुम्हाला माहित आहे काय, 1.4 ग्राम ऑफ नायट्रोजन. सो वेट ऑफ द कोल सॅम्पल, किती वेट तुम्ही घेतलं होतं कोल सॅम्पल सुरुवातीला. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं महत्वाच्या आहेत. ओके. तर अशा पद्धतीने इथं केझाल्स मेथडनं नायट्रोजन डिटर्मिनेशन केलं जातं. म्हणजे ह्या जर मेथड मध्ये तुम्ही बारकाईने बघितलं तर इथं तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीनं तुम्हाला एक कोल सॅम्पल घ्यायचा आहे, कोल सॅम्पल मध्ये कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 घ्यायचा आहे, पुन्हा त्याच्यात K2SO4 घ्यायचा आहे, Cr2O3 घ्यायचा आहे. हे सगळं सोल्युशन शेकिंग करायचं आहे टिल द सोल्युशन बिकम क्लिअर. सोल्युशन जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत, कारण त्याला ब्लॅक कलर आलेला असतो आणि सोल्युशन क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला शेकिंग करायचं आहे. तर नायट्रोजन प्रेझेंट इन द कोल सॅम्पल इज कन्वर्टेड इनटू अमोनियम सल्फेट आणि त्याचं अमोनियम सल्फेट मध्ये रूपांतर होणार आहे, बरोबर आहे. आणि वेन द सोल्युशन बिकम्स क्लिअर इट इज ट्रीटेड विथ एक्सेस ऑफ 50% KOH. आणि नंतर मग हे सगळं झाल्यानंतर तुम्ही बॅक टायट्रेशन करायचं आहे NaOH बरोबर. तर अशा पद्धतीने इथं तुम्हाला नायट्रोजन फाइंड आउट करता येईल. नेक्स्ट बघा सल्फर. आता सल्फर डिटर्मिनेशनची काय नेमकी टेक्निक आहे, तर सल्फर इज डिटरमाइंड फ्रॉम द वॉशिंग obtained from the known mass of coal sample taken in a warm calorimeter for determination of calorific value. Sulfur present in coal gets oxidized into sulfate. बघा त्याचं सल्फेट मध्ये रूपांतर होतं सल्फरचं. The washing are then treated with barium chloride solution during which precipitate of barium sulfate is obtained. This precipitate is filtered, washed, dried and baked. त्याचं पुन्हा त्याचं वजन घ्यायचं तुम्ही barium sulfate. So by knowing the weight of barium sulfate form, the amount of sulfur present in the coal sample can be determined. म्हणजे तुम्हाला एकदा का बेरियम सल्फेटचं वजन माहित झालं की तुम्हाला त्याच्यामध्ये सल्फरचं पर्सेंटेज किती आहे ते तुम्हाला काढता येतं. तर अशी ही साधी सिंपल टेक्निक आहे सल्फर डिटर्मिनेशनची. त्या पद्धतीने आपण काढू शकतो. आणि इथं जर तुम्ही खाली बघितलं अमाऊंट ऑफ सल्फर फॉर्म इज इक्वल टू 32 त्या सल्फरचं वजन आहे डिवायडेड बाय 233.
जर बघितलं तर त्या होल मॉलिक्युलचं वजन आहे इंटू वेट ऑफ द बेरियम सल्फेट इन अ ग्रॅम. द पर्सेंटेज ऑफ सल्फर इन अ कोल इज इक्वल टू 32 डिवाइड बाय 233 इंटू वेट ऑफ बेरियम सल्फेट डिवाइड बाय वेट ऑफ कोल सॅम्पल इंटू 100. तर अशा पद्धतीने आपण सल्फर फाइंड आउट करतो. त्यानंतर लास्ट टेक्निक आहे ती म्हणजे ऑक्सिजन फाइंड आउटची. इट इज डिटरमाइंड इनडायरेक्टली बाय सबट्रॅक्टिंग द सम ऑफ पर्सेंटेज ऑफ कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन, सल्फर फ्रॉम द 100. म्हणजे 100 मधून जर तुम्ही कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन, सल्फर वजा केलं तर ऑटोमॅटिक तुम्हाला ऑक्सिजनचं पर्सेंटेज मिळतं. तर हा सिंपल फॉर्म्युला, जसं की आपण प्रॉक्सिमेट अनालिसिस मध्ये आपण बघितलं होतं की फिक्स्ड कार्बन कसा काढला जातो. फिक्स्ड कार्बन कसा काढला जातो तर 100 मायनस पर्सेंटेज ऑफ व्होल्टाईल मॅटर, पर्सेंटेज ऑफ मॉइश्चर, पर्सेंटेज ऑफ ऍश आपण बघितलं होतं. सेम त्याच पद्धतीनं इथं पर्सेंटेज ऑफ ऑक्सिजन फाइंड आउट केलं जातं. तर अशा ह्या सर्व टेक्निक्स आहेत. आणि ह्या टेक्निक मध्ये जर तुम्ही बघितलं पुन्हा एकदा तर पहिली जी मेथड आहे त्याच्यामध्ये आपण बघितलं की इथं आपण ट्यूब यूज केलेले आहेत. इलेक्ट्रिकली हिटेड फर्नेस ट्यूब म्हटलं जातं याला. आणि इथं मग काय केलं जातं, कोल सॅम्पल घेतलं जातं, कार्बन आणि हायड्रोजन आपण फाइंड आउट करतो. इथं कोल सॅम्पल घेतलं जातं, कोल सॅम्पल हीट केलं जातं इन द प्रेझन्स ऑफ ऑक्सिजन. कार्बन डायऑक्साईड जो तयार होतो तो केओएच मध्ये ऍब्झॉर्ब केला जातो. आणि वॉटर वेपर जे तयार होतात ते कशात ऍब्झॉर्ब केलं जातं, CaCl2 मध्ये. त्याच्यावरती पुन्हा इथं दोन तुम्हाला क्रिस्टल मिळालेले आहेत. त्याच्यानंतर खाली जर बघितलं तर अमाऊंट ऑफ कार्बन कसा काढायचा आणि अमाऊंट ऑफ हायड्रोजन कसा काढायचा, पर्सेंटेज ऑफ कार्बन इन कोल कसं फाइंड आउट करायचं आणि पर्सेंटेज ऑफ हायड्रोजन इन कोल सॅम्पल कसं फाइंड आउट, हे आपण अभ्यासलं. त्यानंतर आपण किझाल्स मेथड मध्ये नायट्रोजन डिटर्मिनेशन कसं फाइंड आउट केलं जातं बघा, आणि बॅक टायट्रेशन ते कसं फाइंड आउट केलं जातं, त्यासाठी पुढे एक फॉर्म्युला आहे पर्सेंटेज ऑफ नायट्रोजन इन कोल सॅम्पल. तर या पद्धतीने आपण नायट्रोजन फाइंड आउट कसं केला जातो तो अभ्यासला. त्यानंतर सल्फर पर्सेंटेज कसं काढलं जातं, तर सल्फरसाठी हा फॉर्म्युला आहे सल्फर पर्सेंटेज काढण्यासाठी. आणि फायनली ऑक्सिजनचं पर्सेंटेज कसं काढलं जातं तर 100 मायनस पहिले तिन्ही कार्बन, हायड्रोजन, त्यानंतर सल्फर, नायट्रोजन, तर हे सगळे वजा करायचे तुम्हाला ऑक्सिजनचं पर्सेंटेज मिळून जातं. धन्यवाद.